स्वातंत्र्याच्या जल्लोषाचा महिमा हा आगळा, स्वातंत्र्याच्या जल्लोषाचा महिमा हा आगळा. अमृत महोत्सवी वर्षात साजरा करू उन्नतीचा सोहळा, अमृत महोत्सवी वर्षात साजरा करू उन्नतीचा सोहळा. दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे, दे सलामी या तिरंग्याला ज्यामुळे तुझी शान आहे. हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा जीव आहे, हा तिरंगा नेहमी राहू दे उंच जोपर्यंत तुझा जीव आहे. आदरणीय व्यासपीठावरील मान्यवर, वंदनीय गुरुजन वर्ग तसेच तिथे उपस्थित सर्व देश बांधवांनी, सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आज 15 ऑगस्ट भारताचा स्वातंत्र्य दिन. आजचा दिवस आपल्या भारतीयांसाठी अतिशय आनंदाचा दिवस आहे. आजचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी आपण सर्वजण इथे एकत्रित जमलो आहोत. भारताला 15 ऑगस्ट 1947 रोजी स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आपल्या देशातील महापुरुषांनी आणि क्रांतिकारकांनी आपल्या प्राणाची आहुती दिली. त्यांना स्मरण करण्याचा हा दिवस आहे. भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीत होता. अनेक वर्ष गुलामी सहन केल्यानंतर, इंग्रजांचे अत्याचार सहन केल्यानंतर भारताला स्वातंत्र्य मिळाले. त्यासाठी आजच्या दिवशी आपण आपल्या शूरवीरांना स्मरण करून त्यांच्या कार्याची आठवण करतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, पंडित जवाहरलाल नेहरू, मंगल पांडे, महात्मा गांधी, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव अशा हजारो क्रांतिकारकांनी भारताच्या स्वातंत्र्य लढ्यात अमूल्य योगदान दिले. त्यांच्या बलिदानामुळे आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून स्वतंत्र झाला. त्या सर्व क्रांतिवीरांना माझे नमन. आजही देशाच्या सीमेवर आपले सैनिक देशाच्या रक्षणासाठी सज्ज आहेत. आजच्या दिवशी आपण आपल्या स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम, स्वातंत्र्यवीरांना करूया शतशत प्रणाम. त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान, त्यांच्या निस्वार्थ त्यागानेच भारत बनला महान. मित्रांनो, 15 ऑगस्ट या दिवशी सगळीकडे उत्साहाचे वातावरण असते. सर्व शाळा, महाविद्यालय व कार्यालयांमध्ये ध्वजारोहण, ध्वजवंदन व देशभक्तीपर कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. आपला भारत देश हे जगातील सर्वात मोठे लोकशाही राष्ट्र आहे. विविधतेत एकता अशी भारताने अनेक क्षेत्रात प्रगती केली आहे. परंतु अजूनही देशात गरिबी, भ्रष्टाचार, असमानता अशा समस्या आहेत. त्यावर आपण सर्वांनी मिळून मात केली पाहिजे. आपला भारत देश, आपण भारताचे नागरिक या नात्याने आपल्या देशाचे स्वातंत्र्य अबाधित ठेवणे हे आपले कर्तव्य आहे. आपल्या देशाला थोर महापुरुष स्वातंत्र्य सेनानी लाभलेले आहे. त्यांचे बलिदान व्यर्थ न जाऊ देता त्यांच्यापासून प्रेरित होऊन आपण देशाच्या प्रगतीसाठी कार्य केले पाहिजे. आपापसातील वैर सोडून सर्व भारतीय एकत्र आले तर खऱ्या अर्थाने स्वातंत्र्य दिन साजरा होईल. एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.